मॉर्निंग. आज आपण कॉम्प्लेक्स नंबर मधला क्यूब रूट ऑफ युनिटी हा पॉइंट पाहणार आहे. काय आहे याच्यामध्ये बघा, ओमेगा क्यूब आपल्याला अल्फा, बीटा आणि गॅमा ह्या टर्म माहिती आहेत फिजिक्स मध्ये बघितलेल्या 10वी मध्ये. तर तसाच एक रूट आपल्याला ओमेगा क्यूब म्हणजे छोटा डब्ल्यू आपण लिहिलेला असतो ओमेगा क्यूब. मग कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी जसं आपण झेड हा पहिला कॉम्प्लेक्स नंबर ए प्लस आय बी, ए बी बिलॉंग्स टू आर आणि आय इज इक्वल टू रूट मायनस 1 आणि त्याच्यावरून आपण आय स्क्वेअर इज इक्वल टू मायनस 1 आय रेस टू 100 ही व्हॅल्यू काढली. आय रेस टू 100 म्हणजे काय, आय रेस टू 2 रेस टू 50 इज इक्वल टू मायनस 1 रेस टू 50. ज्या वेळेस मायनस हा टर्म असतो आणि त्याचा पॉवर जर ऑड टर्म असेल तर त्याची व्हॅल्यू किती येते, -1. त्यानुसार कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी म्हणजे ओमेगा क्यूब. ओमेगा क्यूब म्हणजे डब्ल्यू, याची व्हॅल्यू युनिटी आहे, क्यूब असला तरी व्हॅल्यू कशी घेतलेली आहे, ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1. याच्यावरून हा डब्ल्यू पण स्मॉल आहे आणि त्याला मॅथमॅटिक्स मध्ये ओमेगा म्हणलेला आहे. त्याच्यावरून आपल्याला काही टर्म बघायच्या. फाइंड द व्हॅल्यू ऑफ, फाइंड द व्हॅल्यू ऑफ म्हणजे कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी म्हणलं की काय, थोडंसं आपण काय करतोय मागचे पुढं पॉइंट एक्सपोनेन्शियल टर्म झेड हा मॉड्युलस पाहिला, कॉम्प्लेक्स नंबर पाहिला, नंतर अँप्लिट्यूड थीटा काढला. तर त्याच्यानंतर ओमेगा बघणार आणि नंतर त्याच्यामधला एक पॉइंट आहे तो ओमेगा बघितल्यानंतर थोडंसं क्रम आपला मागं पुढं होतोय पुस्तकापेक्षा. मग ओमेगा क्यूब कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी आहे म्हणजे हे लक्षात ठेवायचं की ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1 आहे आणि त्याच्यावरून आपल्याला ओमेगाच्या व्हॅल्यू फाइंड करायच्या. मग घ्या 1.4 मधले एक्झाम्पल. फाइंड द व्हॅल्यू ऑफ, फाइंड द व्हॅल्यू ऑफ फर्स्ट ओमेगा रेस टू 18, second omega raised to 21, third omega raised to -30. ह्या ओमेगाच्या व्हॅल्यू काढायच्यात आपल्याला. ओमेगाची व्हॅल्यू काढताना ओमेगा रेस टू 18 ची काढताना कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी म्हणजे ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1 हे माहिती आहे आपल्याला. मग याला काय करा, 3 च्या मल्टिपल मध्ये घ्या. मग 3 × 6 इज इक्वल टू 18 आहे. एक्सपोनेन्शियल फॉर्म 3 च्या मल्टिपल मध्ये घ्यायचा. ओमेगा रेस टू 3 रेस टू 6 ओमेगा रेस टू 18 ला असं म्हणलं म्हणजे काय, ओमेगा क्यूब ची व्हॅल्यू किती आहे, 1. 1 रेस टू 6 इज इक्वल टू 1. ओमेगा रेस टू 18 ची व्हॅल्यू किती आली मग 1. ओमेगा रेस टू 21, ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1 आहे, 21 एक्सपोनेन्शियल टर्म आहे. 3 × 7 म्हणजे 21. मग ओमेगा रेस टू 21 ला कसं लिहिता येईल, ओमेगा रेस टू क्यूब रेस टू 7 ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1. मग काय 1 रेस टू 7 त्याची व्हॅल्यू किती येणार आहे, 1. आता ओमेगा रेस टू -30 मग ओमेगा रेस टू -30 आहे ती सिम्प्लिफाय केलं तर 1 ओमेगा रेस टू 30. सिम्प्लिफिकेशन केलं तर 1 ओमेगा रेस टू 3 रेस टू 10 काय होणार आहे, 1 रेस टू 10 इज इक्वल टू 1. ही व्हॅल्यू काय झाली मग 1 ओमेगा रेस टू 30 व्हॅल्यू. 1 ओमेगा रेस टू 3 रेस टू 10 इज इक्वल टू 1 रेस टू 10 इज इक्वल टू 1. हा झाला ओमेगा रेस टू -30 ची व्हॅल्यू. हा आहे कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. आणखीन काय सांगितलेलं आहे बघा की ओमेगा इज अ कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. ह्या टर्म आपल्याला इक्वेशनच्या फॉर्म मध्ये दिल्या असेल तर सिम्प्लिफिकेशन करायचं आणि अशी व्हॅल्यू काढायची. ओमेगा कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी म्हणजे ओमेगा रेस टू क्यूब इज इक्वल टू 1. मग घ्या ओमेगा इज अ कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी देन शो दॅट म्हणजे ओमेगा इज कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी म्हणजे काय, ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1. शो दॅट फर्स्ट 2 - ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू 7. दुसरं काय दाखवायचंय बघा,
1 प्लस ओमेगा मायनस ओमेगा स्क्वेअर रेस टू 6 इज इक्वल टू 64. आणि तिसरं काय दाखवायचे 1 प्लस ओमेगा क्यूब मायनस 1 प्लस ओमेगा स्क्वेअर रेस टू 3 इज इक्वल टू 0. मग बघूया काय काय टर्म येतात ते. पहिल्यांदा इक्वेशन नंबर 1 घेऊया. काय आहे इक्वेशन नंबर 2 मायनस ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू 7. हे इक्वेशन घेऊया. इक्वेशन 1 2 मायनस ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू 7. LHS इज इक्वल टू 2 मायनस ओमेगा स्क्वेअर. सिम्प्लिफिकेशन केला 2 ने याला मल्टिप्लाय केलं 2 ने याला ओमेगानं मल्टिप्लाय केलं ओमेगानं मल्टिप्लाय केलं. पहिल्यांदा इक्वेशन सिम्प्लिफिकेशन. पहिल्या ब्रॅकेटमधल्या पहिल्या टर्मनं दुसऱ्या ब्रॅकेटमधल्या दोन्ही टर्मला मल्टिप्लाय कर. 2 इंटू 2 4. 2 इंटू ओमेगा स्क्वेअर 2 ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा इंटू 2 मायनस 2 ओमेगा मायनस इंटू मायनस प्लस आणि ओमेगा क्यूब. सिम्प्लिफिकेशन करूयात. मग काय बघा 4 मायनस याच्यातून काय करूया 2 ओमेगा कॉमन घेत 2 ओमेगा कॉमन घेत. नंतर काय झालं ओमेगा मायनस 1 प्लस 1. सिम्प्लिफिकेशन जर केला आणखी 1 प्लस 4 किती झाला 5 मायनस 2 ओमेगा स्क्वेअर मायनस 2 ओमेगा. हे इक्वेशन झालं. सिम्प्लिफाय केल्यानंतर -5 मायनस ओमेगा स्क्वेअर सिम्प्लिफिकेशन जर केलं तर ओमेगा स्क्वेअर प्लस 2 ओमेगा याच्यामध्ये काय होणार आहे बघा 5 मायनस 2 कॉमन घ्या ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा या अशी टर्म घेऊ ना. आणि याची व्हॅल्यू x इज द कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. काय झालेलं आहे आपल्याला काय सांगितलंय ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1. म्हणजे सिम्प्लिफिकेशन जर केलं तर काय येईल बाळांनो ओमेगा क्यूब मायनस 1 इज इक्वल टू 0. आणि ह्याचं रूट काय होतील ओमेगा मायनस 1 आणि दुसरा रूट होईल ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इज इक्वल टू 0. इट हॅज 2 रूट्स. काय ओमेगा मायनस 1 इज इक्वल टू 0 आणि दुसरा ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इज इक्वल टू 0. मग आपल्याला कशाची व्हॅल्यू पाहिजे ओमेगा स्क्वेअर मायनस 2 कॉमन घेतला नाही तर प्लस व्हॅल्यू काय होणार आहे आपल्याला ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा इज इक्वल टू -1. मग बघा काय बनलेलं आहे कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1. थोडं सिम्प्लिफिकेशन केलं हा मायनस प्लस 1 इकडच्या बाजूला घेतला मायनस झाला. मग इट हॅज 2 रूट्स. या ओमेगा क्यूब -1 ला 2 रूट आहेत कोणची ओमेगा -1 ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इज इक्वल टू 0. मग हा एक रूट इज इक्वल टू 0 हा एक रूट इज इक्वल टू 0. मग ह्याची व्हॅल्यू किती आहे -1 इथे सबस्टिट्यूट केले 5 मायनस 2 इंटू -1 5 मायनस मायनस प्लस 2 इज इक्वल टू 7 इज इक्वल टू RHS. ही व्हॅल्यू कशी सोबत आहे RHS सोबत आहे. मग कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी हे 2 रूट कसे आले ते पण बघूयात आपण. बघा काय करायचं कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी जसं आपण 6वीला झालेला आहे बघा हा पार्ट इक्वेशनचा. ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1 ओमेगा क्यूब -1 इज इक्वल टू 1. हे बघा रूट हा क्यूबचा 1 स्क्वेअरचा 0 सिंगल टर्मचा 0 आणि कॉन्स्टंटचा -1. मग याचं पहिलं रूट काय असेल 1. हा ॲज इट इज 1 इंटू 1 0 प्लस 1 1 इंटू 1 1 प्लस 0 1 इंटू 1 हा काय झाला 0. मग इथं प्लस जर असेल तर काय घेतलं जातं आपण मायनस रूट घेतला जातो आहे की नाही. मग काय टर्म झाली ती
ओमेगा आहे ना इथं, ओमेगा मायनस 1 आणि दुसरा रूट कॉन्स्टंट ओमेगा ओमेगा स्क्वेअर, ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इज इक्वल टू 0. Omega cube minus 1 has two roots and these roots are omega minus 1 omega square plus omega plus 1 is equal to 0. मग याच्यावरून आपण काय व्हॅल्यू तयार केल्या, ओमेगा इज इक्वल टू 1 आणि दुसरी काय केली ओमेगा, म्हणजे हे बघा ह्याच्यावरून दोन रूट आहेत ना, ओमेगा मायनस 1 इज इक्वल टू 0, त्याच्यावरून ओमेगा इज इक्वल टू काय झाला 1, ओमेगा क्यूब टेकिंग क्यूब ऑन बोथ साइड ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1, हे तर आपल्याला माहितीच होतं. त्याच्यावरून तीन व्हॅल्यू घेत काय ओमेगा क्यूब ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इज इक्वल टू 0. ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा इज इक्वल टू मायनस 1, ओमेगा प्लस 1 इज इक्वल टू मायनस ओमेगा स्क्वेअर, 1 ओमेगा स्क्वेअर प्लस 1 इज इक्वल टू मायनस ओमेगा, ओमेगा स्क्वेअर प्लस 1 इज इक्वल टू मायनस ओमेगा. ह्या व्हॅल्यू आपल्याला घेता येते. ह्या इक्वेशन सॉल्व्ह करताना आपण ह्याचाच वापर केलेला आहे बघा. तसं आता दुसरं एक्झाम्पल बघू. 1 प्लस ओमेगा मायनस ओमेगा स्क्वेअर रेस टू 6 इज इक्वल टू 64 आहे. मग आपण सोडवू सेकंड एक्झाम्पल. काय म्हणताय बघा सेकंड एक्झाम्पल. हां 1 प्लस ओमेगा मायनस ओमेगा स्क्वेअर रेस टू 6 इज इक्वल टू 64. LHS 1 प्लस ओमेगा मायनस ओमेगा स्क्वेअर. 1 प्लस ओमेगा किती व्हॅल्यू आहे का, 1 प्लस ओमेगा मायनस ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा स्क्वेअर रेस टू 6 काय होणार आहे, मायनस 2 ओमेगा स्क्वेअर रेस टू 6 मायनस 2 रेस टू ओमेगा रेस टू 12 हां आणि 2 रेस टू 6 किती झाला, इवन पॉवर आहे ते किती झालं 64 आणि ओमेगा रेस टू 12 ची व्हॅल्यू किती झाली 1 इज इक्वल टू 64 इज इक्वल टू RHS. बघा कारण 1 प्लस ओमेगा हे बघा ह्याच्यावरून आपण घेत आहे 1 प्लस ओमेगा इज इक्वल टू 1 प्लस ओमेगा इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1. याचे दोन रूट सिंथेटिक डिव्हिजनने घेतले. पहिला आला ओमेगा मायनस 1, दुसरा आला ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इज इक्वल टू 0. असं आपण सिम्प्लिफिकेशन केलेलं आहे. आता तिसरं एक्झाम्पल बघू. घ्या 1 प्लस ओमेगा रेस टू 3 मायनस 1 प्लस ओमेगा स्क्वेअर रेस टू 3 इज इक्वल टू 0. हे दाखवायचे बघा. ह्या आपल्याला याचा वापर दुसऱ्या ब्रॅकेटचा वापर करायचा आहे. बघा आपल्याला काय माहिती आहे ओमेगा काय माहिती आहे ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1. इट हॅज टू रूट्स ओमेगा क्यूब मायनस 1 इज इक्वल टू 0 आणि याचे दोन रूट काय पडतात ओमेगा मायनस 1 आणि दुसरा ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इज इक्वल टू 0. मग आपल्याला कशाची व्हॅल्यू पाहिजे 1 प्लस ओमेगाची. मग काय होणार आहे 1 प्लस ओमेगा क्यूबची व्हॅल्यू काढायची. मग आपल्याजवळ ही इक्वेशन आहे. 1 प्लस ओमेगाची व्हॅल्यू काय होणार आहे 1 प्लस ओमेगा इज इक्वल टू मायनस ओमेगा स्क्वेअर. बघा मायनस ओमेगा स्क्वेअर आणि इथं क्यूब. मग याची व्हॅल्यू अशी देता येईल मायनस ओमेगा क्यूब रेस टू स्क्वेअर इज इक्वल टू ओमेगा क्यूबची व्हॅल्यू किती 1, 1चा स्क्वेअर किती झाला 1. तसंच 1 प्लस ओमेगा स्क्वेअर. आता याच्यावरून 1 प्लस ओमेगा स्क्वेअरची व्हॅल्यू किती होणार आहे मायनस ओमेगा
आणि त्याचा क्यूब काढायचा आहे. मायनस ओमेगा रेस टू क्यूब इज इक्वल टू मायनस 1 रेस टू क्यूब इज इक्वल टू -1. ह्या दोघांची ॲडिशन आहे. काय इक्वेशन? 1 प्लस ओमेगा रेस टू क्यूब मायनस 1 प्लस ओमेगा रेस टू क्यूब. LHS घेतला. इक्वेशन 1 मध्ये व्हॅल्यू काढलेली आहे, इक्वेशन 2 मध्ये व्हॅल्यू काढलेली आहे. याची किती आहे? 1. काय पहिले 1 प्लस ओमेगा. 1 प्लस ओमेगाची व्हॅल्यू किती आहे? 1. आणि नंतर 1 प्लस ओमेगा स्क्वेअर ची व्हॅल्यू किती आहे बाळांनो? दॅट इज इक्वल टू 1 ही व्हॅल्यू. बघा, मायनस ओमेगा क्यूब. तर काय होणार आहे? मायनस ओमेगा क्यूबची व्हॅल्यू किती आहे? -1. मायनस मायनस काय होणार आहे? हे -1. आणि हे असलेलं मायनस आणि ओमेगा क्यूबची व्हॅल्यू काय असणार आहे? मायनस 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 प्लस आणि हे मायनस 1 - 1 किती? 0 इज इक्वल टू RHS. हे आपलं तिसरं एक्झाम्पल होतं. घ्या व्यवस्थित लिहून. Omega is the complex cube root of unity. Then show that. ते व्हॅल्यू फाइंड करायचे आपल्याला. एक ओमेगा प्लस 1 अपॉन ओमेगाची 2 आहे. ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा क्यूब प्लस ओमेगा रेस टू 4 3 आहे. 1 प्लस ओमेगा स्क्वेअर रेस टू क्यूब याची व्हॅल्यू 4 आहे. 1 मायनस ओमेगा स्क्वेअर रेस टू क्यूब प्लस 1 मायनस ओमेगा प्लस ओमेगा स्क्वेअर रेस टू क्यूब. ह्या व्हॅल्यू फाइंड करायच्यात आपल्याला. पहिलं ओमेगा प्लस 1 प्लस ओमेगा याची व्हॅल्यू काढायची. दोन टर्मची बेरीज आहे. बेरीज करताना डिनॉमिनेटर सेम असला पाहिजे. पहिल्या टर्मचं किती? 1. दुसऱ्याचं काय? ओमेगा. सिम्प्लिफिकेशन. ॲडिशन करायची तर डिनॉमिनेटर सेम नाही. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. ओमेगा स्क्वेअर प्लस 1 अपॉन ओमेगा. वी नो द व्हॅल्यू ऑफ ओमेगा स्क्वेअर प्लस 1. वी नो द इक्वेशन ओमेगा minus 1 omega cube is equal to 1. Then we get the equation omega cube minus 1 is equal to 0. And it has two roots, omega minus 1 and omega square plus omega plus 1 is equal to 0. Omega square plus 1 म्हणजे काय होणार आहे? मायनस ओमेगा अपॉन ओमेगा. मायनस omega omega get cancelled is equal to -1 is the value of omega plus 1 upon omega. दुसरं इक्वेशन घ्या. काय म्हणलेलं आहे बघा? ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा क्यूब प्लस ओमेगा रेस टू 4 याची व्हॅल्यू काढायची. आपल्याला माहिती काय? ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1. ओमेगा स्क्वेअर प्लस 1 ओमेगा क्यूब इंटू ओमेगा. लिहिता येईल ओमेगा रेस टू 4. यांचं ओमेगा क्यूबची व्हॅल्यू 1 टाकली. ओमेगा रेस टू 4 ला ओमेगा क्यूब इंटू ओमेगा. ओमेगा क्यूबची व्हॅल्यू किती आहे? 1. ओमेगा स्क्वेअर प्लस 1 प्लस ओमेगा आणि याची व्हॅल्यू किती असणार आहे सांगा? ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इज इक्वल टू 0. इट हॅज रूट अँड दिस व्हॅल्यू इज 0. आणि असं जर काढायचं असेल हे बघा, ओमेगा प्लस 1 ची व्हॅल्यू किती येणार आहे? ओमेगा मायनस ओमेगा स्क्वेअर. ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू 0. हे सुद्धा 0च येते. तिसरी व्हॅल्यू बघा काय तिसरी टर्म? त्याला 1 प्लस ओमेगा स्क्वेअर रेस टू क्यूब
1 प्लस ओमेगा स्क्वेअर 1 प्लस ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू मायनस ओमेगा रेस टू क्यूब. ओमेगा मायनसचा क्यूब किती आहे मायनसच. ओमेगा क्यूब किती व्हॅल्यू आहे 1. मग काय होणार आहे -1 इज द व्हॅल्यू ऑफ 1 प्लस ओमेगा स्क्वेअर रेस टू क्यूब. नंतर चौथं एक्झाम्पल घ्या. तुमच्या पुस्तकामध्ये तुम्ही बघा थोडंसं थोडं एक्सप्लेन करा. काही अडचण असेल तर मला फोन करू शकताय. पोलार फॉर्म घ्यायचा आहे. हे झालं की पोलार फॉर्म आपल्याला तोपर्यंत थिटाच्या व्हॅल्यू साईन कॉस टॅन कॉसच्या माहिती होतात. थोडंसं रिव्हिजनला वेळ पण मिळतो म्हणून तो एक पॉईंट ठेवलाय. पुस्तक धड्यामध्ये आपण थोडंसं मागचं पुढं करतोय सोडून कुठलेही, आणि जे पॉईंट सोडलेले आहेत ते तुम्हाला मी डिलीटेड पोर्शन म्हणून पॉईंट पाठवलेले आहेत ग्रुपवर. त्याच्यामध्ये बाकी दुसरं काही सोडून दिलेलं नाही. 1 मायनस ओमेगा स्क्वेअर रेस टू क्यूब आणि प्लस त्याच्या साईन काय 1 मायनस ओमेगा प्लस ओमेगा स्क्वेअर रेस टू क्यूब. बघा ह्याची व्हॅल्यू काय होणार आहे ओमेगा स्क्वेअर. बरं काय करू 1 मायनस ओमेगा इथं काय करू व्हॅल्यू लिहून काढतो अगोदर आपण. प्रश्न असा आहे आपला, काय प्रश्न आहे 1 मायनस ओमेगा स्क्वेअर रेस टू क्यूब प्लस 1 मायनस ओमेगा प्लस ओमेगा स्क्वेअर याची व्हॅल्यू काढायची. मग ह्याला सिम्पली मायनस कॉमन घेते ओमेगा प्लस ओमेगा स्क्वेअर रेस टू क्यूब प्लस 1 प्लस ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा. 1 प्लस ओमेगा स्क्वेअरची व्हॅल्यू मायनस ओमेगा आहे. प्लस आणि तर ओमेगा प्लस ओमेगा स्क्वेअर किती आहे -1. 1 मायनस -1 किती येणार आहे ती व्हॅल्यू 1 मायनस 1 काय होणार आहे 2 प्लस ओमेगा मायनस ओमेगा किती होईल -2 ओमेगा तर काय होणार आहे 2 मायनस 2 ओमेगा. 2 कॉमन घेतलं 1 मायनस ओमेगा म्हणजे मायनस कॉमन जर घेतला याच्यातून तर ओमेगा -1 आणि ओमेगा -1 किती असतो 0. 2 × 0 इज इक्वल टू 0. व्यवस्थित तुम्ही काय करायला लिहून काढा, समजून घ्या अगोदर.